पाटील काका, हा बोल. माझं तुमच्याकडे एक काम होते. काय ग? मला तुम्ही 4 व्हीलर कार शिकवाल का प्लीज? हा काय झाले? काय नाही, शिकवतो घे. ओके, थँक्यू. शिकवतो येस. त्यांना येत शिकवतो. ओके, थँक्यू. एक 2 दिवसानंतर. 2 days. हो, दोन. बट वाय? थोडस काम आहे, शेतातलं काम आहे, ते झालं की मग शिकवतो तुला. ओके, नो हा. प्रॉब्लेम. चालेल. शिकवतो. ओके, थँक्यू. हो. पाटील, हो पाटील, ए झोप गेली नाही काय? रताळ्या कारस्थान तू सगळे करायचा आणि मला म्हणतोय झोप गेली नाही वे. पाहुणे काय करते? अरे तुला काय करायचं या? हा, योगा करती, जातो का योगा शिकवायला तू? हा, रताळ्या एका फटक्यातच पाडेन. अरे एक काम आहे. हा, अरे काय झालंय माहित आहे का? पाहुणी बाय म्हणते गाडी शिकायचं. आपण तुला माहित आहे मलाच गाडी येत नाही, आहे का नाही? मग काय? मग त्याच्या अगोदर मी गाडी शिकतो आणि मग तिला गाडी शिकवतो. बर. हा, पण आपल्याला गाडी कोण देईन? आपल्याला गाडी कोण शिकवल? फोर व्हीलर आपल्याला समशेर दादांची आहे की. समशेर शिकवल? मग काय शिकावते लगी. त्यांना बी काय तुम्हाला पिढायचं एवढं पाहिजे. असं म्हणतोय. मग काय? जाऊ म्हणतोय फोन. मग काय आता गरज असतो असं आहे म्हणलं. पाटील इकडे तिकडे सोन्या पाहुणे दिसते का? कोणाला फोन लावताय? अहो तुम्हालाच लावत होतो. 100 वर्ष तुम्हाला राव. 100 वर्ष. तुला काय देवानी ज्ञान काय दिलं का नाही? इकडे तुम्हालाच फोन लावत होतो राव. उशिराची आठवण काढलं म्हणजे पाहुणी बाईने विचारला असणार 100%. का आम्ही विचारू शकत नाही का? नाही तुम्ही विचारणार की हा मग बोल कामाचं बोला. काम असं आहे. हा, पाहुणीला गाडी शिकायची. अरे शिकावली यायला बोला पाहुणी बाय. नाही का? बर शिकावली आवरायला लावा. त्याच्या ऐका की तरी. हा बोला पण त्याच्या अगोदर मला शिकवा गाडी. काय झालंय माहिती का पाटील? हा, गाडीने जरा काम काढलंय. अण्णा म्हणलेत गॅरेजला नेऊन लाव. होय. शिकावली असते तुम्हाला, गॅरेजला न्यावं लागेल. हा, मला वाटलंच होतं तरी. मी मला म्हणलंच होतं. काय म्हटलं ही समशेरराव आपल्याला गाडी देणार नाही. दादा तुमच्यावर लय विश्वास होता. अहो, तसं नाही पाटील, पण आता काम काढले. गाडी काय सांगून काम काढते का सांगा? बरं मग तेवढं पाहुणीला तरी. पाहुण्याला म्हणताय का? हा, शिकव बोला पाहुणे बाय. आपण गाडी शी आहे ना, खराब झाली ना. थोडस वडाताण करून आपलं शिकू, आहे का नाही? असं म्हणताय? हा. मग असं करा, चालती तर मग पहिल्यांदा मला शिकवून टाका. हा पण काय झालंय, चालती हा, पण नको ना, गॅरेजला नेली पाहिजे. ती चालती म्हणजे कसं परत खराब होईल. नको. आपण एक काम करू, आपण विकासरावची गाडी आणू. विकासराव तुम्ही फोन लावा. विकासराव 100% गाडी शिकवतोय. बघा लावा फोन लावा. दिन का गाडी? अहो द्या ना, विकासराव आपल्या जीवाभावाचा माणूस आहे. बघा त्यांची कशी हलकी फुलकी ओमली लगी शिकायला चांगली. हे मोठा गोडा म्हणजे तुम्हाला नाही जपणार. असं म्हणताय? लावा का पाटील. पाहुणी बाई कुठे दिसाना. मला बी दिसेना सकाळ. पाटील मला बी दिसेना. सकाळपासून पाहुणी बाई दिसा नाही. अरे ग बसा की. इथं मी हॅलो, बोला की पाटील. अहो विकास शेठ. इकडे पाटील बोलतोय. अहो बोला पाटील. अहो एक काम होतं तुमच्याकडं. काय हो? बोला की. कुठे आहे तुम्ही? आहे की घरी. बरं असं करा, या इकडे तुम्ही घरी, इकडे आमच्या. का हो, काय विशेष? हाय एक काम, या. बर आलो लगेच आलो. समशेरराव बी बसल्यात.
आलो आलो. हा आपण येताना आपले गाडी घेऊन या 4 व्हीलर. हो येतो की येतो. हा या काय म्हणले येते गाडी घेऊन येते. 100% तुम्हाला पाहुणीला मी गाडी शिकवणार. बर काय करा इथं बसा बर हलू नका ते विकासराव येते ते बरोबर नाही माझं आहे लक्ष. तोपर्यंत मी आंघोळ वगैरे करून घेतो. चांगलंच लक्ष आहे माझं, काळजी करू नका. ओय पारे घरी अहो म्हणजे मला जाऊ द्या बर काय जावा, पण तेवढं पाहुणे बायला पाठवून द्या. हो कशाला पाटलीन बाय आहेत पाटलीन बाय नाही पाटलीन आम्ही जाऊ का? जाऊ. मग इथं ग बसा ना. मस्त बाबा, पाटलीन बायला काही लावू नका. थांबा हा, लवकर या. कसं कधी यायचं आता? काय म्हणते घरातून चक्कर मारून यायचे चल. मी असताना काही तर मी एवढा मोठा लाईन मारायला तुमचं म्हणजे काय? तुमच्यासाठीच हा. आपण कोण आहे? समशेर दादा वहिनी आहे तुमची वहिनी. नाही ना तुमच्या मला वाटली पाहिजे आणि मग हुशार लागला तुला तरी ना. काय बोलताना वाटतंय का? तू बी काय जरा वहिनी साहेब हा बस. नमस्ते. ओय कसराव या बस. तुला तर काय वट कसराव आले तर आपले तू मग काय? या बसा. खाली पडताल नीट बसा. खुर्ची दे तर एवढ्याला खुर्ची दे. आय आय आय. एवढ्या वेळेस पाहिजे. अरे, फोन केलाय पाटलाने. पाटील कुठे? पाटील गेले आतमध्ये आंघोळ करा. काय विशेष का फोन केलाय? ते काय माहितीये का? हा पाटलाच्या घरी आली एक पाहुणी. हा अशी जबर पाहुणी आहे. हा. आणि इतकी दिकणी आहे लय दिकणी आहे मी हातात हात दिला असा फॉरेनचे आहे. चार होतं की एवढं. होय. हा त्या पाहुणीला शिकायची गाडी. बर. माझ्या गाडीत थोडं किरकोळ काम आहे. हा. तुमची गाडी आहे ना, हाय की. आपण पाहुणीला गाडी शिकू. पाहुणे बिवणीला शिकवाय गाडी असती वे आमची. फॉरेन वरून आली पाहुणी. हो अरे ना असो नाही तर काय असो. कसराव लय भारी तुम्ही बघा. तुम्ही तर पाहुणी बघताना तुम्ही गाडी तिला देऊन टाकताना. हा आता नाही हा, नंतर हाय पाहुणे. हा. हा त्याच्या आधी काय माहितीये का? हा. पाटील माग लागले आधी मला गाडी शिकवा. हा पाटलाला शिकवा आपण. हा ना. पाटलाला शिकवायची गाडी. लय वेळ झालं. पाटील आहे नाही आवा त्या पाटला. पाहुणी बाय. काय कसं नाही मला वाटलं पाटला आवाज द्या. पाटील पाहुणी बाईला घेऊन बाहेर या. फक्त पाटलाला बोलवा. हा मग बर बर पाटील या म्हणाव. फक्त मला सांगतो पाहुणी बाई म्हणजे लाखात लाखात करोडात अरे अख्ख्या गावात तुम्ही इतकी गोरीबाई बघितली नसेल. आपलं काय करता काळे उंदरी तोंड. आपण आम्ही तिच्या नकावाने बी नाही असली आहे ती. कुठे काय काय आता चाललंय? तुम्ही लयच मला हे केलंय. थांबा गाडी शिकवायची ना मग बघा. आधी एक काम करा, तुम्ही गाडी चावी द्या माझ्याकडे, मी शिकवतो. नाही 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 का? माझी गाडी मी शिकवील असं काय नाही. अहो म्हणजे तुम्हाला कशाला त्रास? मग अजिबात नाही मला त्रास होत. मी शिकवतो. तुम्हाला काय काम मी असेल ना आज? नाही नाही मी शिकवतो. अहो गाडी पाटलांना शिकवायची. पाटलांना शिकवतो. आणि पाटला शेजारी परत बसवा. काय नाही म्हणजे शिकवतो असं म्हणलं मी. हे लागा म्हाताऱ्या माणसाला काय लागा ना तुम्ही लागा. हे बघा गोरी बाई बघायला आले. आमच्या कसरावला काय बोलायचं नाही. पाटील हा. पाटील यायला. बरं मी येऊ का पाहुणी बाईला बघून? आपल्या पाटलाला आवाज देऊन दिलाय आवाज पाटील. बरं, तुम्ही म्हणताय म्हणून नाही तर मी आपलं लगेच निघाला. यायला कसली पाहुणी कुणाच ठेवते यायला. अहो पाहुणे जर बघता ना तुम्ही म्हणजे नाथ खोळा. पाटील पाहुणीला घेऊन बाहेर या. पाहुणीला पाहुणीला घेऊन बाहेर या. विकासाला बोलायला कशाला? काय शमशेरराव तुम्ही सांगितलं काय? नारे अरे नार्या हा
ना की बाहेर बघू दे तुझी मला व्हायचं. लय करते ते. विकासराव अरे काय बघण्याचा कार्यक्रम आहे पाहुणीला घेऊन या माघारी बघा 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 हा? बघा इथं बोलवलंय काय कशासाठी हा? बरं बसा बसा पाहुणीला घेऊन या अहो तुम्ही नका लय बरं tension बसा घेऊ, आता काय म्हणताय फोन केला बोलावलं. दिसणं काय तुला घरी पाहुणे आले म्हणून पाटलाचं घरी पाटलावर बाप बरं जाऊ द्या बाकीचं धोकादाऱ्या तुमच्या म्हणजे मला फोन केलता तुम्ही ते कळलं मला यांना सांगितलं हा ती पाहुणीला गाडी शिकवायची. व तुम्हाला कोणी सांगितलं हे काय मी तुम्हाला कशासाठी बोलवलंय म्हणले काय गाडी घेऊन नाही काही आता तुम्ही नव्हता आंघोळीला गेला ही म्हणले ती पाहुणीला गाडी म्हणले शिकवा मला म्हणत होते असं केलं यांना म्हणजे असं असं का नाही म्हणले अहो शमशेरराव काय राव असं असतं का मला सांगा बरं काय परत अनेक सांगितलंय परत अनेक सांगितलंय यांना काय हे मस्त पाहुणी असं म्हणलं. आपल्या कानाला खडा तुम्ही उठा सगळे जण निघा काय गाडी नाही शिकायची आणि काय नाही शिकायचं तुम्ही निघा नाही नाही उठा विकासराव तुम्ही गाडी शिकायची हनवे, मला कशाला बोलावलं मग दांड काढ तू माझं पहिल्यांदा मला कशाला बोलावलं थांबा 2 मिनिटं ऐका मला बोलावलंय की नाही मी काय म्हणले ही समचरावने सांगितलं मला हे विचारा की अगोदर पाटील मला कशाला बोलवलंय कशासाठी बोलवलंय का पाहुणीला घेऊन या की बघायचा कार्यक्रम आहे काय आमचा विषय झालता आधी तुम्ही यायच्या आधी पाटील तुम्ही लय टेन्शन घेता मी सांगितलंय तयार झाले ते गाडी शिकवायला चला चला बाकीचं काय उरकायचं पाहुणे बाई मी बघून घेतो काय ते. पाहुणे बाईचं नंतर तुम्ही बघा चला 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 परत तिथं घरी यायचं ना तुम्ही चला मग कुठं येऊ उठा आता कशाला बोलावलं मग पाहुणे गेलो कोण येते घरी परत? मी बियाणं नाही म्हणा. मला वेळ द्या. काय आहे इकडे चला की तिकडे पाणी पाणी आहे गाडी पाणी पाणी प्यायचं होतं जरा मला. नाही पाहू. विकासराव दिले चला की आलो की एक मिनिट एक मिनिट चला की चला की नाड्या आलेत ना सगळी ही दोघं राहिलेत की बाग ए हनम्यार चला की लागा तुम्हाला काय वेगळं सांगायचं काय बसा पडशील नाही पाटील हा? पोटातलं दुखतंय माझ्या मी काय येत नाही कुठं जातो आता मी थांबतो इथंच म्हणजे घरी जातो घरी कशाला पाटील मी याला दवाखान्यात घेऊन आलो हा हनुमाला घेऊन जातो तुम्ही जाऊ पुढे आलो आम्ही हा बरोबर जावा जावा हो चालतंय हा माग नाही या हो हो हा काय काय अशी गाडी शिकायची वय तुम्हाला इकडे बसायचं मी तिकडे बसणार तुम्हाला इथं बसवणार आणि का याला स्टिअरिंग म्हणायचं स्टिअरिंग फिरवायचं असं म्हणजे नीट फिरवायचं असं चेष्टा नको थांबा की चेष्टा करायची असली कॅन्सल करी मी एका मिनिटात पण मी काय तसं नाही तुम्ही म्हटलं असं म्हणून हो का ही एक नाही डाव्या बाजूचं एक नाही क्लच आहे क्लच बरं असं गिअर टाकलं का नाही हो का आता नॉर्मली दाखवतो तुम्हाला परत इकडे बसलं की क्लिअर करायचं हो का ही क्लच दाबला ब्रेकवर पाय आता ठेवलाय मी आता काय करायचं हो का हळू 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 क्लच सोडायचा आणि हो का रेस थोडी द्यायची हो मिवणीला तर लय मस्त शिकवेल मी नाही म्हणजे मी काय म्हणतोय नेवणी नाही ती पाहुणी पाहुणी काय म्हणत बरं असू दे की इकडे लक्ष द्या खाली तुम्ही मला शिकवायला आलाय ना हो का निघाली का काय राव तुम्हाला गाडी येत नाही का 2 मिनिटं मागे तिकडे मागवा 1 मिनिट हो का हे रिवर्स टाकला आरशात तरी बघायचं ह्या आरशात तरी बघायचं म्हणजे इथं बसल्या हा बर हा नाहीतर हो का असं सरळ माग बघायचं आणि हळू एक सांगू का? हो असली गाडी मी चाललो घरी
पाटील जाऊ का मी नाही म्हणजे असं करायचंय सांगितलं तुम्हाला. पण मी काय म्हणतोय ते महत्वाचं एक सांगा आरशात माग गाड्या बिड्या बघायच्या हे आरशात बाया बघतील धडकायचं कुठं. बाय बघा. म्हणजे नाही नाही गाड्या आपलं तुम्ही शिका गाडी शिका मी एक आपलं मिनिट आरशात गाड्यात फक्त बघायच्या. तुम्हाला पहिल्यापासून बाया बघायचा नाद आहे. कचरा तुम्ही बी का उतरा खाली मला बघ बस. हँड ब्रेक ह्याव का लावलाय आता मी उतारतो बंद करतो. इकडे येऊन चालू करायची तुम्ही नीटकी चालवा राहतो धडकू नका मला बी वाटतं या. तुम्हाला देत येच काय राव काय आम्हाला काय म्हणजे काय पाटील नीट चालवताना का उतरू खाली सांगा की उतरू खाली. हे बस. मला भीती वाटायला बीपी आहे होतं बरं का अजून शांत बसा की राव. आता ऐका की बघा तुमचं तुम्ही मला काय करायचंय आता काय करा पहिल्यांदा स्टार्टर मारा. कुठे आहे स्टार्टर कुठं आहे वय शिकतोय का हा पाटील बर का पाटील पाटील नीट चालवा गाडी आम्ही आहे मोबाईल मध्ये. विकास काय रे उतर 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 काय रे समशेर तू ह्या गाडीत अण्णा पाटील कुठे गेलं पाटील होतं का अहो इथे बघा रे पाटलाला गाडी शिकवत होतो. होय सुपारी घेतलं का माणसं मारायचं अंगावर गाडी माझ्या कळलंच नाही अण्णा. होय हो माणूसच तुडवून गेला तरी कळायचं नाही तुम्हाला अहो अण्णा याला बेलाय काय आणि तू रे समशेर कशाला या भंगारातनं फिरतय घराची मला माहिती आपली दिलं नाही यशुवी घेऊन अहो अण्णा काय पण ते अरे काट्यावर नेऊन घालायला ऐका की गाप ना अरे काय रे काय नाही कोण होतं इथं आता मी सांगतो पाटील आले आणि म्हणले त्यांची कोणी फॉरेनहून कसली पोरगी आणली त्यांनी होय गावात इथल्या कमी पडल्या नाही आता फॉरेनच नाही आणायला लागला अहो अण्णा ऐका की 2 मिनिटं. हात खाली घे हा मी काय म्हणतोय ऐका की ह्यांना हा गाडी शिकवायची होती. बर आणि ती काय म्हणले माहितीये का त्यांच्यात कोण जी पाहुणी आली हा. फॉरेन वरची तिला म्हणले मला गाडी शिकवायची. होय. म्हणजे तो तिचा गुरु हा. आणि तू ह्याचा गुरु तू महागुरु आहे का नाही अरे बघूल्या तोंडाच्या सांगायला लागला हे म्हणले गाडी शिकवायची आणि मला म्हणले चला चला समचराव चला तुम्ही लगेच बापाची वारात असल्यासारखा निघाला बसून अहो, पण हा? काय झालं हे हो घराकडं अण्णा म्हणजे पाटील कुठं गेले हाय खिशात गेलंय माझ्या नाही, मी त्याला चाल- तर येऊ देच मी चाललो. गोळीच घालतो त्याला नाही नाही पाटील पळून गेले तिकडे होय आता तू मी कुठं गाडीत होता? होतो गाडीत तू चंद्रावरच असतो सारखा काय करायचं सवय आहे अण्णा हा अण्णा मी विकास माणसं मारायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं काय अहो अण्णा गाडी हा? शिकवत होतो तर अहो, तुला अण्णा, जमती का हो त्या पाटलाला जापा त्यांनी कुठून तरी बाई आणली गुरी बाई होय लय गोरी आहे. पोरांची मी बघितली की. लाज आहे का ते पाटील किरसून इसरला काय सांगा पाटलीला बोलवू का पाटलाला बोलो बोलो बघू पाटील पाटील यायला खाली बिली गेलं काय पाटील काळी हल्लं माझं एकदम अप्पा, आम्हाला कळलंच नाही. हा शुद्धीत आहे का नाऱ्या देतोस का यांना सगळ्यांना पाटील पाटील आहे अहो, नाही खाली पाटील लांब पळून गेले यायला पाटील लांब पाटील गेले अण्णा बोलो समशीर त्यास ना अण्णा पाहिलं कुठं पाया पडतो पण ते आमचं काय माग लागू ना. होय हे नारायण हा हे, पाटील हा लपून बसलो होय चोरावानी अहो अण्णा मी इकडं आपलं होय मी म्हटलं ना हेच गाडी चालवत होते हा मग अहो नाही अण्णा मी नव्हतो गाडी चालवत मी नव्हतो गाडीत माणसं मारायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं वय अहो नाही हो अण्णा मी नव्हतो गाडी गाडी का चालवत घातली अंगावर मग अहो मी कशाला तुमच्या अंगावर मी गाडीत नव्हतोच तर अहो ह्यांनी काय केलं माहितीये का फॉरेन गुरी बाई आणली आता हे काय नवीन अहो अण्णा नाही राव तुम्ही नीट ऐकून घ्या राव समशेरराव नीट सांगा की आणली नाही का गोरी बाई तुम्ही किरसून इसरलास का पाटलीनीची अहो अण्णा नाही तुम्ही नीट ऐकून घ्या बाबा हा. अहो थांबा तुम्हाला नीट सांगतो व्यवस्थित सांगतो अहो तो तो आवाज बारीक कर अहो अण्णा ते आपला समीर आहे का नाही बर मग चाळीचा तो हा. तो माझा मित्र हा. तो फॉरेनला असतो बघा त्यांनी सुपारी दिली माझी नाही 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 नाही
नाही नाही सांगतो की ऐका की अण्णा थांबा तू फॉरेनला असतो की नाही त्याची एक पोरगी आहे मग त्यांनी आपल्याकडे पाठवली पोरगी ते बर आमच्या घरी मग तिचा ती आली तिचा पाहुणचार वगैरे करायचा का नाही होय. हा नाही सांगतो की थांबा की 2 मिनिटं थांबा की अण्णा अहो त्या बऱ्या बाईला गाडी शिकवायची म्हणून होय नाही अण्णा तुम्ही ऐकून घ्या नाही एकाच तुला शिकवणार तू त्या पोरीला शिकवणार तिचा बाप मेलाय वय तुम्ही ऐकूनच बाबा घ्या नाही बाबा अण्णा तुम्ही थांबा की मी सांगतो की मग तिचा पाहुणचार वगैरे करायचा का नाही तर हे शमशेरराव परत ते नार्या परत ते सगळे झाले तिला बघायला हो काय खोटं आणि बोलता? लय माझ्या पोराचं नाव घेतोय सर. लय खोटं बोलते. खावड्यात तुझ्या माझ्या पोरग दाडाला वय त्याच्या शमशेररावांच्या तोंडावला मुखवटा काढा राव अहो, अण्णा मी तुला लय सुटलाय तू आतापर्यंत पायतान पाहिजे तुला अण्णा काटा मोडतील अण्णा होय, माझं काट ए